बागुल बुवा. मी एकदा आजीच्या गावी गेलो होतो तेव्हाचा हा किस्सा. प्रत्येक गावात एकतरी असं ठिकाण असतं जिथे जाणं हे वर्ज्य मानलं जातं. गावच्या लोकांची धारणा असते की त्या वर्जित ठिकाणी गेलं तर अनर्थ घडू शकतं. त्यामागे त्यांची कदाचित एखादी अंधश्रद्धाही असू शकते किंवा तिथे पूर्वी असं काहीतरी घडलं असू शकतं ज्याची दहशत ही त्यांच्या मनात अजूनही घर करून असावी. असंच आमच्या गावी एक ठिकाण आहे. दिसायला तर ते असं काही खास नाही, सामान्यच एखाद्या ओसाड माळरानाचा एक छोटासा भाग. पण तिथे दिवसाही जायला मनाई केली जाते. पण तरीही मुद्दामून आपण तिथे गेलोच तर तिथल्या गावकऱ्यांच्या रोषाला आपल्याला सामोरं जावं लागतं. कारण तिथल्या लोकांचं असं म्हणणं आहे की तिथे जाऊन आलेला व्यक्ती हा त्याच्यासाठीच नाही तर संपूर्ण गावासाठीच एक प्रकारचं संकट सोबत घेऊन येत असतो. मला अशी जागा गावात आहे हे माहीत होतं. ती जागा गावी आमच्या घरी जाताना वाटेतच लागत होती हेही माहीत होतं. पण त्या जागेचं रहस्य काय, तिथे नेमकं काय घडलं होतं याची काहीच माहिती नव्हती. अशा गोष्टी मानणाऱ्या गावच्या लोकांचं एक असं असतं, त्या गोष्टींबद्दल कधीच उघडपणे बोलत नाहीत. त्यामुळे त्यामागचं गूढ आणि रहस्य हे तसंच वाढत राहतं. मी तेव्हा लहान होतो, साधारण 5वी-6वी मध्ये. आम्ही त्या वाटेने गावच्या घरी जात असताना अचानक एके ठिकाणी माझ्या हातातील एक खाऊची पिशवी ही खाली पडली. आम्हाला कोणालाच माहीत नव्हतं की ही तीच जागा होती जिथे जाणं हे वर्ज्य मानलं जायचं. पण आईला माहीत होतं की इथे जवळपास ती जागा होती. ते माझ्या हातून पडलेली पिशवी ही वाऱ्यासोबत पुढे पुढे उडत गेली. मीही त्या पाठून काही पावलं त्या मोकळ्या माळरानात गेलो. तिथून आई ओरडत होती, बाळा तिथे जाऊ नकोस, ती जागा चांगली नाही. पण माझ्यात आणि त्या पिशवीत जणू शर्यतच लागली होती. मला हे तेव्हाच कळायला हवं होतं की तिथे जे कोणी होतं ते माझ्यासोबत हे मुद्दामून करत होतं. शेवटी ती पिशवी एका जागी गप पडून राहिली. जणू तिचं काम मला त्या जागेवर आणून तिने पूर्ण केलं असावं. मी ती पिशवी उचलली आणि परत पायवाटेवर आलो. आई मला पूर्ण रस्ताभर समजावत होती तिथे परत जायचं नाही, ती जागा चांगली नाही म्हणून. यानंतर आम्ही आजीच्या घरी पोहोचलो. तिथे गेल्यावर नेहमीप्रमाणेच माझे लाड सुरू झाले. गावची धमाल मस्ती सुरू झाली. पण तिथे रात्र झाल्यावर आपणच माझ्या पोटात गोळा यायचा. मला काहीतरी व्हायचं, पण काय ते अजूनही नीट मला सांगता येणार नाही. माझे हातपाय गळायचे, शरीराला एक वेगळाच थकवा जाणवायचा. पण मी दिवसभर मस्ती करत असल्याने हे सगळं नॉर्मल असल्याचं घरच्यांचं म्हणणं असायचं. पण माझ्यासाठी हे नॉर्मल नव्हतं. एके संध्याकाळी मी बाहेर अंगणात मच्छरांसाठी धूर केला होता तिथेच बसून होतो. माझ्यासोबत आजी आणि माझा मामे भाऊही तिथे होता. तेव्हा आमच्या अंगणातून एक बाई आमच्या घराला एक फेरी मारून घराच्या पाठच्या भागात गेली. मी तिच्याकडे पाहतच राहिलो. ती खूप खराब दिसत होती. तिने मळकी काळपट साडी नेसली होती. आश्चर्य होतं, ती आमच्या अंगणातून गेली तरी आजी तिला काहीच बोलली नव्हती. मी तेव्हा आजीला विचारलं, ती बाई कोण होती? कोण बाई? तीच बाई जी आता आपल्या अंगणातून घराच्या पाठी निघून गेली. हे ऐकून माझी आजी माझ्याकडे पाहतच राहिली. तिने लगेच सगळ्यांना घरात जायला सांगितलं. मीही मग तो विषय विसरून दुसऱ्याच गप्पांत रंगलो. मी गावी 8-9 दिवस राहिलो होतो. पण तिथल्या प्रत्येक रात्री या मला फार भयानक वाटल्या होत्या. पण एके रात्री तर असं काही घडलं की भीतीच्या सगळ्या सीमाच पार झाल्या. मी रात्रीचा आईशेजारी झोपलो होतो. मी झोपलेल्या खोलीत एक खिडकी होती. खिडकीला लोखंडी गज होता आणि आतल्या बाजूला जाडजूड पडदा होता. जोराच्या वाऱ्यानेही तो पूर्ण उघडला जात नव्हता. त्या रात्री खिडकीत मला एक आकृती उभी दिसली. ती पडद्याआड होती, पण खिडकीच्या आतल्या बाजूला होती. मी तिला पाहून फार घाबरलो. मी घाबरून डोक्यावरून पांघरून घेतलं. काही सेकंदाने मी डोक्यावरचं पांघरून खाली घेतलं तर त्या आकृतीने तिची जागाच बदलली होती.
आणि आता ती पडद्यातून बाहेर आली होती. ही तीच बाई होती जिला मी अंगणात पाहिलं होतं. पण आताच तिचं हे रूप फारच भयंकर होतं. ती माझ्या अंगावर धावून आली. म्हणून मी आईला जोरजोरात हलवून उठवू लागलो. एवढ्यात त्या बाईने तिचा जबडा माझ्या चेहऱ्याजवळ आणला. तोच मी झोपेतून धडपडून जागा झालो. मी पाहिलं तर माझी आई आधीच मला उठवायचा प्रयत्न करत होती, कारण मी झोपेत जोरजोरात ओरडत होतो. एव्हाना आजी आणि घरातील सगळेच तिथे जमले होते. मी तर भीतीने रडत होतो. मी सगळ्यांना सांगू लागलो की त्या खिडकीतून एक भयानक बाई माझ्यावर धावून आली. आजीने माझ्या आईकडे पाहत तिला विचारलं, तुम्ही येताना चुकून त्या ठिकाणी तर थांबला नव्हता ना? हळूहळू आता हा सगळा प्रकार सगळ्यांच्याच लक्षात येऊ लागला. तेव्हा आजी सांगू लागली, ही नक्कीच ती अवदसा असणार. त्या गावात फार पूर्वी एक बाई आली होती. ती लोकांच्या घरातून लोकांची मुलं काळ्या विद्येसाठी चोरायची अशी गावात अफवा पसरली होती. ती त्यांना एका मांत्रिकाकडे नेऊन विकायची. एके दिवशी तिचा हा प्रकार गावच्या लोकांच्या लक्षात आला. एवढंच नाही तर तिला खरंच एका घरात घुसून एका बाळाला पळवतानाही लोकांनी पाहिलं. संतापलेल्या लोकांनी तिला मरेपर्यंत मारलं. नंतर तिला गावाबाहेरच्या मोकळ्या माळरानात नेऊन टाकलं. ती तिथे 3 ते 4 दिवस कशी तरी जिवंत राहिली, पण अन्न पाण्याविना शेवटी ती तिथेच मरण पावली. असं म्हणतात तिचं आजही तिथे वास्तव्य आहे. लोक तिला अवदसा म्हणून ओळखतात. जो कोणी मुद्दामून किंवा अजाणतेपणे तिच्या जागेत जातो, ती तिच्यासोबत त्याच्या घरापर्यंत येते. जर का वेळेत यावर तोडगा काढला नाही तर ती त्या घरातील लोकांचं वाटोळा करते. आणि म्हणूनच त्या जागेपासून सगळेच जण 4 हात लांब राहणंच पसंत करतात. आमच्या गावच्या घरात दुसऱ्याच दिवशी एक मोठी पूजा घातली गेली. यानंतर आम्हीही तिथे जास्त दिवस राहणं हे आम्हाला योग्य वाटलं नाही. संध्याकाळ होताच मला वाटणारी ती भीती, पोटात येणारा गोळा, हा सगळा प्रकार यानंतर मला कधीच जाणवला नाही. मला खिडकीजवळ दिसलेली आणि माझ्या अंगावर धावून आलेली ती बाई हे जर माझं स्वप्न होतं असेल, तर अंगणातून घराच्या पाठच्या भागात गेलेली ती बाई ते काय होतं? या सगळ्या गोष्टीला अनेक वर्ष लोटली, पण मला आजही तिचा तो भयानक चेहरा डोळ्यासमोर स्पष्ट दिसून येतो. तुम्ही सुद्धा तुमच्या गोष्टी बागुलबुवाला मेल किंवा मेसेज करू शकता. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.